नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे मॅथमॅक्स ट्युटोरियल या चॅनलवरती आणि आपण पाहतोय लिमिट्स. ओके, तर आपला एक्सरसाइज चाललेला आहे 7.1. ओके, आता जे काही रिमेनिंग क्वेश्चन्स आहेत ते आपण आज काय करणार आहोत, सॉल्व्ह करणार आहोत. ओके, आता थेरम जो कुठला आहे तर त्या थेरम वरतीच काय आहेत, आधारित आहेत. ओके, जो थेरम आपला आहे तो काय थेरम, तर लिमिट एक्सटेंड्स टू, बरोबर, यस, लिमिट एक्सटेंड्स टू ए x raised to n minus a raised to n divide x minus a is equal to n into a raised to n minus 1. ओके, तर ह्याच्यावरती काय एक्झाम्पल हे डिपेंड आहेत आणि एकदम आपण काय करूया, सिंपल आणि इजी वे मध्ये त्याचा आपण आन्सर फाइंड करूया. ओके, तर लेट्स डू स्टार्ट. ओके, तर फर्स्ट एक्झाम्पल आपल्याला दिलेलं आहे एल लिमिट. ओके, x टेंड्स टू आपल्याला काय दिले 1 दिलेले in bracket x plus x square plus x cube plus dot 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 plus x raised to n minus n. ओके, आणि डिवाइड आपल्याला x minus 1 दिलेला आहे. ठीक आहे, तर थोडंसं आता स्ट्रॅटर्जी नेमकी किंवा ह्याचं सोल्युशन जर आपल्याला फाइंड करायचं असेल तर आपल्याला इथं काय करायला लागतील, थोड्याशा सिंपल स्टेप्सचं थोडंसं काय केलं पाहिजे, आपल्याला ऑब्झर्वेशन केलं पाहिजे. ओके, आता इथं काय दिलं x मायनस ए आहे आणि इथं काय x मायनस 1. ओके, आणि इथं काय x मायनस ए वरती पण आहे डिनॉमिनेटरला आणि ओके न्यूमरेटरला पण आहे. ओके, आता मग x मायनस 1 म्हणजे इथं काय आपल्याला मायनस 1 ची काय थोडक्यात गरज आहे, नीड. ओके, मग आता मायनस n म्हणजे ह्याचा मी मिनिंग काय करू शकतो पहा. ओके, तर 1 प्लस 1 प्लस 1 अप टू जर n टाइम्स घेतलं तर ह्याचं काय येणार आहे आपलं, तर n येणार आहे. काय येणार आहे, n येणार आहे, बरोबर, यस. ओके, किंवा तुम्ही तिथं इन्फिनिटी असं जरी घेतलं तरी काय येणार, तिकडं इन्फिनिटी असं येणार. आपण काय घेतलं n टाइम्स, मग काय येणार आपलं सोल्युशन n टाइम्स येणार. ओके, मग आता x प्लस एक्स स्क्वेअर प्लस काय येणार एक्स क्यूब. ओके, प्लस डॉट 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 प्लस एक्स एन रेस्ट टू आता मायनस, आता एनच्या जागेवर व्हॅल्यू काय टाकतोय मी, तर 1 प्लस 1 प्लस अप टू किती टाइम्स आपल्याला घ्यायला लागेल, तर n टाइम्स घ्यायला लागेल, बरोबर का, यस. हा लक्षात आला का तुमचा फंडा. ओके, यस. चला, तर n टाइम्स आपण जर घेतलं तर काय येते, डॉट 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 काय येणार प्लस काय येणार इथं आपलं n टाइम्स येणार. यस, गॉट इट. ओके, आणि इथं ब्रॅकेट आपण कंप्लीट करूया. ठीक आहे, आणि ह्याला डिवाइड मध्ये काय येईल आपलं टोटल x मायनस काय येईल 1. यस, गॉट इट. ओके, आता मी काय करतो अरेंजमेंट, हा जो मायनस 1 आहे. ओके, आता जर मायनस ना आत मल्टिपल केलं तर काय येईल, सगळे निगेटिव्ह साइन येतील का, यस. ओके, मग आता हा मायनस 1 प्रत्येकातनं मी काय करणार आहे, मायनस 1 करणार ह्या x पदामधून, म्हणजेच काय लिमिट x टेंड्स टू 1. ओके, गॉट इट, x मायनस 1. यस, त्याच्यानंतर प्लस काय लिहितं एक्स स्क्वेअर मायनस काय इन 1 ऑल्सो एक्स क्यूब ऑल्सो मायनस 1 प्लस डॉट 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 त्यानंतर प्लस. आता ह्याच्यातून पण काय करायला लागेल आपल्याला एक्स एन मायनस काय करायला लागेल 1 करायला लागेल का, यस. ओके, आणि ह्याला डिवाइड मध्ये काय येईल आपलं एक्स मायनस 1. यस, गॉट इट. ओके, आणि ब्रॅकेट कंप्लीट. यस, आता मी ह्यांचं काय करतो, सेपरेशन करतो. ओके, म्हणजे काय लिमिट x टेंड्स टू 1. आता ह्याचं सेपरेशन केलं तर काय येईल x मायनस 1 डिवाइड x मायनस 1. ओके, त्यानंतर प्लस एक्स स्क्वेअर मायनस 1 डिवाइड काय येईल एक्स मायनस 1. यस, गॉट इट. त्यानंतर प्लस एक्स क्यूब मायनस 1 डिवाइड काय येईल एक्स मायनस 1 प्लस डॉट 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 प्लस काय येईल एक्स रेस टू एन मायनस 1 आणि ऑल्सो डिवाइड एक्स मायनस 1. यस, गॉट इट. ओके, मग आपल्याकडे थेरम अवेलेबल आहे. ओके, तर थेरम काय येतो आपला, तर थेरम आता जिथे मी लिहिलेला होता की लिमिट ओके एक्स टेंड्स टू ए असा असेल एक्स रेस टू एन मायनस ए रेस टू एन डिवाइड x मायनस एन इज इक्वल टू काय असतो n इंटू ए रेस टू एन मायनस 1. आता ह्याच्यामध्ये जर मी यस ह्याला कन्वर्ट केलं तर काय लिमिट x टेंड्स टू ए. ओके, आता ह्याचा मिनिंग काय येईल 1 प्लस. ओके, गॉट इट. आता एक्स स्क्वेअर 1 चा पण मी काय करतो स्क्वेअर डिवाइड करतो एक्स मायनस 1. 1 चा स्क्वेअर केला तर किती येणार आहे, तोच येणार, किती पॉवर असली तरी काय येणार 1 येणार. मग प्लस एक्स क्यूब मायनस 1 चा क्यूब डिवाइड काय येईल एक्स मायनस 1 प्लस डॉट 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 काय येईल प्लस एक्स रेस टू एन मायनस 1 रेस टू एन डिवाइड करणार एक्स मायनस 1. ओके, म्हणजे ह्या फॉर्मॅटमध्ये काय झालं आपलं, यस, कन्वर्ट झालं. ओके, मग आता हा थेरम मी इथे यूज करू शकतो इझिली. यस, ओके, ह्या स्टेपला सगळ्या लक्षात आलं तुमच्या. ओके, चला, तर आता काय करू आपण सोल्युशनकडे थोडंसं मूव्ह करूया. ठीक आहे, यस. ओके, आता जर हा फॉर्म्युला मी यस ऍप्लिकेबल केला तर काय येतं माझं, हा लिमिट काय येईल एक्स टेंड्स टू 1. ओके, आता ऍप्लिकेबल करणार त्याच्यामुळे इथे काय लिमिट येणार नाही. ओके, सॉरी, चला आता 1 इथे येईल. ओके, 1 प्लस ऑलरेडी 1 आहे. आता ह्याच्यासाठी आपल्याला काय येईल, एन ची किंमत इथं काय तुमची एन इज इक्वल टू तुम्ही काय घेणार 2, ए इज इक्वल टू काय घेणार तुम्ही 1 घेणार, म्हणजेच काय येईल 2. 1 रेस टू काय येईल 2 मायनस 1 प्लस काय येईल तो 3 1 रेस टू काय येईल 3 मायनस 1 प्लस डॉट डॉट डॉट. यस, अप टू किती टाइम्स असणार आहे तुमचं, तर इकडे n टाइम्स म्हणजे काय येईल n. ओके, आणि इंटू काय येईल 1 आणि n मायनस काय येणार आहे 1 येणार. यस, ओके, म्हणजेच काय येईल 1 प्लस 2 प्लस काय येईल 3 प्लस डॉट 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 अप टू काय येणार n टाइम्स. ओके, यस, गॉट इट. मग आता जर सम ऑफ नॅचरल नंबर्स, यस, लास्ट हे झालेले आपल्याला की सम ऑफ नॅचरल नंबर इज इक्वल टू काय असतो, तर काय असतं, तर n इन ब्रॅकेट n प्लस 1 आणि डिवाइड काय असतं 2 आणि दिस इज काय झालं माय
फायनल सोल्युशन. यस गॉट इट. तर असं काय सिंपल हा सोल्युशन आहे, ह्याच्यामध्ये काही अवघड स्टेप नाहीत. ओके, आलं का लक्षात? चला तर आपण नेक्स्ट एक्झाम्पल घेणार आहोत, लगेच सुरुवात करणार आहोत. हा तुमच्या स्टेप सगळ्यात लक्षात आल्या का? ठीक आहे. यस चला तर मूव्ह होऊया. ठीक आहे, चला मूव्ह ऑन द सेकंड एक्झाम्पल. ठीक आहे, तर ह्याचं पण आपण काय करूया सोल्युशन एकदम सिंपल वे मध्ये काय करूया फाइंड करूया. ठीक आहे. यस ओके, तर एक्झाम्पल नंबर आपण सेकंड घेतोय. तर लिमिट यस एल एक्स टेन्स टू आपल्याला काय दिलंय, हा 7 दिलेला आहे. त्यानंतर अंडर क्यूब मध्ये काय दिलं, एक्स मायनस अंडर क्यूब रूट 7. त्यानंतर काय दिलंय, ओके हे दोन टर्म दिलेले आहेत सेम, एक प्लस आणि काय आहे मायनस आहे. ठीक आहे. यस गॉट इट. ओके, आणि ह्याला डिवाइड काय दिले आपल्याला एक्स मायनस 7. ओके, आता दिस इज लाईक. ओके, आता ही कशाप्रमाणे लाईक आहे हो, तर दिस इज लाईक ए मायनस बी. ओके, आणि ए प्लस बी राईट. ओके, म्हणजे काय येतं ए स्क्वेअर मायनस काय येतो बी स्क्वेअर. ओके, मग ह्याचं पण मी सिम्प्लिफिकेशन तसं करू शकतो. तर लिमिट काय येईल तुमचं एक्स टेन्स टू 7. गॉट इट. ओके, ह्याचं काय येईल आपली टर्म रूट अंडर क्यूब मध्ये काय येणार एक्स, आणि ह्याचं पण काय येईल स्क्वेअर. त्यानंतर मायनस काय येईल ह्याचा क्यूब अंडर रूट मध्ये 7 आणि ब्रॅकेट स्क्वेअर डिवाइड एक्स मायनस काय येईल 7. यस, स्टेप समजली. ओके, आता थोडंसं आपण काय करू, ह्याचं सिंपल टर्म काय करू सिम्प्लिफिकेशन करूया. ठीक आहे, आता पहिल्यांदा काय करू आपण, जो ब्रॅकेट मधला जो टर्म आहे ते आपण घेऊया. ठीक आहे, आता तुम्हाला माहिती आहे लॉ ऑफ इंडायसेस नुसार. ओके, सपोज जर एक्स रेस टू असे असेल, ओके एम इंटू एक्स रेस टू एन इज इक्वल टू काय असतं एक्स रेस टू एन अपॉन काय असतं एम असतं. ओके, मग इथं पॉवर काय आपली यस 1 आहे, लक्षात येते का टर्म बघा. ओके, इथं पॉवर काय आपली तर एक्स रेस टू ला 1 आहे, म्हणजे काय येईल एक्स रेस टू काय येणार 1/3. ओके, आता आपल्याला ह्याचा काय करायचा यस स्क्वेअर करायचा आहे, लक्षात घ्या. म्हणजे ह्याचा बोथ साईडला काय येणार तुमचा इथं स्क्वेअर येईल आणि इथं पण काय येणार तुमचा यस स्क्वेअर येईल. म्हणजे ह्या टर्मचा मिनिंग जो काय येणार तुमचा 2 काय येईल 3 येईल का. यस ओके, म्हणजे हिचं सिम्प्लिफिकेशन टर्म आपली काय येते तर लिमिट एक्स टेन्स टू 7. ओके, लक्षात येते का, कॉन्सन्ट्रेट करा. 2 काय येणार 3 मायनस काय येईल 7 रेस टू ऑल्सो 2/3. ओके, आणि डिवाइड करणार एक्स मायनस 7. यस व्हॉट इट. ओके, आता हा फॉर्म्युला डायरेक्ट आपल्या थेरम मध्ये कन्वर्ट झाला का नाही. हा, तर थेरम काय आपला, तर थेरम आहे तर लिमिट हा एक्स टेन्स टू ए एक्स रेस टू एन मायनस ए रेस टू एन डिवाइड एक्स मायनस ए इज इक्वल टू काय असतो एन इंटू ए रेस टू एन मायनस 1. व्हॉट इट. ओके, मग एन ची इज इक्वल टू किंमत आपली काय 2/3 आणि ए इज इक्वल टू काय आपलं 7 आहे. ओके, मग ऍप्लिकेबल जर केला हा थेरम आपण तर काय येईल आपला हा यस 2/3. ओके, आणि 7 रेस टू काय ना 2/3 मायनस काय करायला लागेल 1 सबस्ट्रॅक्ट करायला लागेल. ओके, मग आता सिम्प्लिफिकेशन टर्म काय येईल आपली 2/3 आणि 7 रेस टू काय येणार तुमचं मायनस काय येईल यस 1/3 येईल. यस ओके, मग आता मायनस 1/3 इनवर्स आहे, लक्षात घ्या हा काय इनवर्स आहे. आता जर खाली आला डिनॉमिनेटरला तो काय होणार आहे तो यस पॉझिटिव्ह होणार का. यस ओके, आता 1/3 आपण टर्म एक्स रेस टू 1/3 ही टर्म आपण अशी लिहू शकतो. यस गॉट इट. ओके, म्हणजे काय येणार 2/3 आणि काय येईल 3 अंडर क्यूब काय येईल तुमचं 7 येईल. ओके, आणि हे काय झालं आपलं सोल्युशन झालं. येस गॉट इट. ओके, चला क्विक मध्ये हा स्क्रीनशॉट काढून घ्यायचंय फास्ट मध्ये. यस चला, हा नेक्स्ट एक्झाम्पल आपण पाहणार आहोत. तर नेक्स्ट एक्झाम्पल आपल्याला दिलंय की लिमिट एक्स टेन्स टू 5. ओके, एक्स रेस टू के मायनस 5 रेस टू के डिवाइड एक्स मायनस 5 इज इक्वल टू 500 आणि फाइंड करा सांगितले ऑल पॉसिबल व्हॅल्यूज ऑफ के. ओके, आपण सॉल्व्ह करूया. ओके, तर एल लिमिट घेऊया आपण एक्स टेन्स टू 5. यस ओके, तर एक्स रेस टू के आणि मायनस काय दिले 5 रेस टू के आणि डिवाइड काय दिले एक्स मायनस 5. ओके, आणि इज इक्वल टू आपल्याला दिले 500 दिले. ठीक आहे, आता इथे एल घ्यायची काय गरज नाही, आपल्याला काय करायची की पॉसिबल व्हॅल्यूज. ओके, के च्या व्हॅल्यू पॉसिबल काय असू शकतात. ओके, आता जर थोडासा आपला थेरम जो आहे ओके जर ऑब्झर्वेशन केला. ओके, तर थेरम आपला काय आहे थोडासा पहा. ओके, तर थेरम जो आहे आपला तो काय तर लिमिट. ओके यस, लिमिट एक्स टेन्स टू ए असा आहे बरोबर. एक्स रेस टू काय एन आहे मायनस ए रेस टू एन आणि डिवाइड काय तुमचं एक्स मायनस ए इज इक्वल टू एन इंटू ए रेस टू एन मायनस 1 ह्या टर्म मध्ये आहे. ओके, मग आता थोडंसं इथं ऑब्झर्वेशन केलं तर एन ची किंमत आपली काय ए के आहे आणि ए इज इक्वल टू काय आपलं 5 आहे. ओके, मग हा थेरम मी यस डायरेक्ट ऍप्लिकेबल करू शकतो का, तर करू शकतो. ओके, म्हणजे ह्याचं सोल्युशन जे आपलं काय येणार आहे तर के. ओके, तर 5 रेस टू लक्षात घ्या आपलं काय येणार के मायनस काय येणार आहे 1. ओके, एक पॉवर काय करायची आपल्याला सबस्ट्रॅक्ट करायची आणि इज इक्वल टू काय दिले आपल्याला 500. यस गॉट इट. ओके, मग आता के आता इंटू 5 रेस टू के मायनस 1. आता आपल्याला हे काय करायला लागेल थोडक्यात थोडंसं काय करायला लागेल फोड करायला लागेल है की नाही. यस, म्हणजे आता ही टर्म मी असे लिहू शकतो 4 इंटू 125. ओके, म्हणजे बरोबर काय येते यस 500 येते. यस ओके गॉट इट. मग आता के 5 रेस टू के मायनस 1 इज इक्वल टू 4 इंटू 5चा हा काय आहे तुमचा क्यूब आहे का,
कारण इकडे पण काय 5 टर्म आहे. ओके, मग आता ही टर्म जर मी असलेली 5k-1 इज इक्वल टू 4 इंटू 5 - 1 असं पण लिहिले तरी चालतंय का. आणि इथं आपण आता यस कम्पेअर करू शकतो. आणि इथं लिहितो मी कम्पेअरिंग ऑन बोथ साइड. ओके, कम्पेअरिंग ऑन बोथ साइड. ओके, कम्पेअरिंग ऑन बोथ साइड. आता कम्पेअर केलं टर्म तर k इज इक्वल टू काय येते वो, हा 4 येते का. यस गॉट इट. ओके, और तुम्ही असं पण फाइंड करू शकता की 5k-1 आणि इज इक्वल टू ऑल्सो दिस कम्पेअर व्हॅल्यू म्हणजेच काय ना 5 - 1. यस गॉट इट. ओके, मग आता काय येईल तर k-1 इज इक्वल टू हे जर टर्म कम्पेअर केले ह्याच्याबरोबर तर काय येईल 4 - 1 येईल. ओके, मग k इज इक्वल टू काय येईल 4 येईल. ओके, तर -1 तिकडे गेल्यानंतर काय होणार आहे प्लस होणार आहे आणि k ची किंमत आपल्याला काय करायची फाइंड करायची म्हणजेच k इज इक्वल टू काय आलं 4 इज द माय फायनल सोल्युशन. यस गॉट इट. सिंपल आहे ना. ओके, चला नोट डाऊन करून घ्या आणि त्याच्यानंतर आपण यस नेक्स्ट क्वेश्चनकडे मूव्ह होणार आहोत. ओके, यस चला झालं का पाठ हा एकदम सो इझी आहे. ठीक आहे. यस, फक्त इथं तुम्हाला काय करायचं आहे फॉर्म्युला ॲप्लिकेबल करायचा आहे बस. यस ओके, तर नेक्स्ट एक्झाम्पल आपण मूव्ह घेऊया. तर नेक्स्ट एक्झाम्पल जे आहे एल लिमिट एक्स टेन्स टू आपल्याला हा यस 0 दिलेला आहे. त्याच्यानंतर 1 - x रेस टू काय दिले 8 -1 आणि डिवाइड काय दिले 1 - x ब्रॅकेट स्क्वेअर -1. ओके, आता थोडंसं ऑब्झर्व करा. इथे मी डायरेक्ट पॉवर फॉर्म्युला यस किंवा तो थिअरम आपल्याला जो x रेस टू n - a रेस टू n इथे मी ॲप्लिकेबल करू शकत नाही. आपल्याला काय दिलं लिमिट x टेन्स टू 0 आहे. ओके, आणि आपल्या ज्या फॉर्म्युलेमध्ये जे लिमिट आहे लक्षात घ्या की लिमिट x टेन्स टू a आहे. लक्षात घ्या x रेस टू n - a रेस टू n डिवाइड x - a आणि इज इक्वल टू n इंटू a रेस टू n मायनस काय आहे 1 आहे. ओके, म्हणजे आपल्याला इथं थोडक्यात काय करायला लागेल सबस्टिट्यूशन मेथड यस पुट करायला लागेल. ओके, म्हणजे मी इथं काय करू शकतो की पुट. ओके, तर 1 - x इज इक्वल टू सपोज y असेल. ओके, आणि आपल्याला x टेन्स टू काय दिले 0 दिले. ओके, मग आता x टेन्स टू 0 जर इथं व्हॅल्यू मी यस पुटअप केली तर माझं काय y जे लिमिट आहे काय होणार आहे चेंज होणार ते काय येणार 1 येणार. लक्षात घ्या काय येणार आहे इथं 1 येणार. ओके, मग देअरफॉर लिमिट x टेन्स टू 0 च्या ऐवजी आपलं काय येईल y टेन्स टू 1 येईल. आता इथं सबस्टिट्यूशन जर पुट केलं तर y रेस टू काय येईल 8 -1 आणि तो y स्क्वेअर काय येईल -1. यस गॉट इट. ओके, आता जो आपला फॉर्म्युला आहे लक्षात घ्या x - a आणि x - a खाली वरती पण आहे फक्त इकडे काय पॉवर आहेत 2. आता इथं y रेस टू 8 आहे -1 म्हणजे काय बोथ साईडला y - 1 ची गरज आहे. ओके, मग इथं असं म्हणू शकतो टर्म मी. ओके, तर डिवाइडिंग असं म्हटलं तरी चालते डिवाइडिंग बोथ. लक्षात घ्या बोथ न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर बाय y - 1 ची गरज आहे. यस गॉट इट. ओके, आता इथं टर्म काय लक्षात घ्या की y टेन्स टू काय दिले 1 y इज नॉट इक्वल टू 1 लक्षात घ्या आणि y - 1 इज इक्वल टू 0. ठीक आहे. यस ओके, मग आता आपल्याला काय करायला लागेल लिमिट y टेन्स टू 1. ओके, म्हणजे काय y रेस टू 8 -1 म्हणजे 1 चा पण किती येणार 8वा घातांक. ह्याला डिवाइड काय येणार y - 1 ही सेपरेट घेतो टर्म आणि ह्याला पण ऑल्सो लिमिट काय घेतो मी सेपरेट घेतो y टेन्स टू 1 आणि इथं काय येईल y स्क्वेअर -1 चा पण काय येईल इथं स्क्वेअर ॲप्लिकेबल करू शकतो आणि इथं काय येईल y - 1. यस गॉट इट. ओके, आता हा फॉर्म्युला मला किती वेळा करायला लागेल रिपीट 2 टाइम्स करायला लागेल. ओके, आता आपल्याला n ची किंमत इथं काय आपली 8 आहे त्यानंतर 1 8 - 1 येईल. यस गॉट इट. a ची किंमत आपली 1 आहे आणि इथं काय येणार आहे 2. ओके, आणि तुमचं टर्म काय येईल इथं तर 1 रेस टू काय येईल 2 - 1 येत. आता 1 चा कितवाही घातांक असला तरी काय येणार 1 येणार आहे म्हणजे काय येईल इथं आपलं बेचोक 8 म्हणजे आपलं काय येईल 4 इज द आन्सर. ओके, दिस इज द माय सोल्युशन. यस गॉट इट. असं सिम्प्लिफिकेशन टर्म महत्वाची आहे. जर अशा 2 डिफरंट पॉवर आल्या तर इथं सबस्टिट्यूशन मेथड पुट करायची कारण x टेन्स टू काय दिले 0 आपल्याला कन्वर्ट काय पाहिजे x टेन्स टू a मध्ये पाहिजे. ओके, म्हणजे इथं लिमिट आपलं काय होणार आहे चेंज करायला पाहिजे. आलं का लक्षात. ठीक आहे, इथं डायरेक्ट जर पुट केली तर काय येईल तो आपला इनडिटर्मिनंट फॉर्म येईल. ओके, ते तर आलं नाही पाहिजे आपल्याला काय करायला लागेल डिटर्मिनंट फॉर्म मध्ये त्याला काय करायला पाहिजे कन्वर्ट करूनच नंतर आपण काय करू शकतो त्या लिमिटची व्हॅल्यू पुट करू शकतो. ओके, आलं का लक्षात. चला तर नेक्स्ट एक्झाम्पल घेऊ. ओके यस चला. ओके यस हां, आता जे नेक्स्ट एक्झाम्पल आपलं आहे यस व्हॉट इट. ओके, तर काय येणार आहे एल लिमिट एक्स टेन्स टू पण बघा इथं 0 टर्म दिलेली आहे. ओके, आणि इथं क्यूबमध्ये अंडर रूट काय दिले एक्स आणि 1 प्लस अंडर रूटमध्ये एक्स दिले डिवाइड काय दिले एक्स. ओके, आता हिचं आपण काय करू थोडंसं सिम्प्लिफिकेशन प्रोसेस करूया. ठीक आहे. यस ओके, सिम्प्लिफिकेशन प्रोसेस कशी द्यायची पहा. ओके, ह्याची काय येईल टर्म आपली 1 प्लस एक्स म्हणजे ह्याला काय ब्रॅकेटला रेस टू पॉवर 1 आहे म्हणजेच काय येईल 1 प्लस एक्स रेस टू काय येईल 1/3. ओके, आणि अंडर रूटमध्ये जी टर्म आहे 1 प्लस एक्स इज इक्वल टू काय आपली 1 प्लस एक्स रेस टू काय येणार आहे 1/2 पॉवर येईल. ओके यस, म्हणजेच काय येईल आपल्या इथं हा लिमिट काय येणार एक्स टेन्स टू 0 लक्षात घ्या. ओके, तर काय येईल 1 प्लस एक्स रेस टू काय येणार तुमचं 1/3 येईल
आणि इकडे काय येईल 1 + x रेस टू काय येईल 1/2 आणि ऑल्सो डिवाइड बाय काय येणार आहे x येणार आहे. यस गॉट इट. ओके आता आपल्याला काय करावं लागेल थोडंसं ऑब्झर्वेशन करा. ओके आता 1 + x काय दिले 1/3 आणि 1 + x रेस टू काय दिले 1/2. म्हणजे इथं आपण यस सबस्टिट्यूशन मेथड पाठीमागे आपण जशी यूज केली इथं आपल्याला काय करू शकतो आपण यूज करू शकतो. यस मग इथं काय म्हणू शकतो मी पुट सपोज 1 + x = y कारण लिमिट काय करतोय आपण चेंज करतोय x टेंड्स टू 0 आपल्याला नको आहे. ठीक आहे मग आता इथं आपल्याला काय दिले x टेंड्स टू 0. ओके मग y टेंड्स टू काय येईल तुमचं यस 1 येईल का गॉट इट. ओके आता आपल्याला इथे x ची एक व्हॅल्यू पुट करायला लागेल. ओके म्हणजे काय येईल 1 + x = y आहे. मग आपल्याला x बरोबरच व्हॅल्यू पुट करायला लागला असेल तर y आणि हा +1 तिकडे गेल्यानंतर काय होईल -1 होईल. ओके म्हणजे ही एक व्हॅल्यू आपल्याला काय करायला लागेल इथं सबस्टिट्यूट करायला लागेल. यस गॉट इट म्हणजेच काय येणार आहे इथं आपलं यस लिमिट काय येणार y टेंड्स टू 1 होणार. यस गॉट इट. ओके आता इथं y रेस टू आपला किती येईल 1/3 आणि मायनस इथे काय येणार y रेस टू 1/2 आणि डिवाइड x पण कन्वर्ट आपल्याला काय करायला लागेल y मध्ये म्हणून x = काय येणार y - 1. यस ओके आता आपल्याला लक्षात घ्या फॉर्म्युल्यानुसार इथं काय -1 ची गरज नाही इथं पण काय -1. आता हा मिनिंग सेम राहण्यासाठी आपल्याला काय करायला लागेल -1 आणि काय करायला लागेल +1 करायला लागेल. ओके म्हणजे इथं काय येणार आपलं यस लिमिट काय येणार y टेंड्स टू 1. ओके y रेस टू इथं काय आपलं टर्म 1/3 आहे. ठीक आहे ह्याच्यातून मी काय करतो -1 करतो -y रेस टू 1/2 आणि ह्याच्यातून काय करतो प्लस करतो आणि डिवाइड काय येणार y - 1. यस गॉट इट. ओके मग आता हे जर मी सेपरेशन करू शकतो. ठीक आहे तर काय येणार लिमिट y टेंड्स टू 1. यस ओके सेपरेट टर्म केली तर काय येईल y रेस टू 1/3 -1 रेस टू y बायचा काय किती 1/3 करू शकतो. ठीक आहे ह्याच्यामध्ये मी काय केलं त्याला कन्वर्ट केलं. ठीक आहे आता ही टर्म मायनस इकडे येणार. आता लिमिट लक्षात घ्या y टेंड्स टू काय येणार इकडे 1 आणि आता इथं टर्म काय येईल आपली y रेस टू 1/2 मायनस इथं काय येईल 1 रेस टू 1/2 ऑल्सो आणि y मायनस काय येणार आहे 1 येणार आहे. यस ओके कारण काय होणार आहे मायनस प्लस मायनस मायनस आउटसाइडला आहे म्हणजे काय राहत मायनस साइन येणार. ओके मग आपला जो थेरम आहे तो काय तर थेरम लिमिट x टेंड्स टू a बरोबर आहे का त्या फॉर्म मध्ये तर आहे x टेंड्स टू n वर्सेस काय x - 1 = n × a रेस टू n - 1. ओके म्हणजे हा फॉर्म्युला आपल्याला 2 टाइम्स ऍप्लिकेबल करायला लागेल बरोबर. म्हणजे काय पॉवर आपली 1/3 आहे इकडे 1 रेस टू 1/3 - 1. ओके त्यानंतर मायनस इथे काय येणार तुमची 1/2 आणि 1 रेस टू काय येणार 1/2 - 1. ओके म्हणजे काय 1/3 - 1 किती पॉवर असू द्या 1च येणार आहे. ठीक आहे म्हणजे ही टर्म आपण काय कन्सिडर करणार नाही म्हणजे काय करणार 1/3 मायनस काय येणार 1/2 म्हणजेच आपलं फायनल सोल्युशन येईल ते काय -1/6. कॅल्क्युलेशन तुम्ही करायचं एकदम सो इजी आहे काय अवघड नाहीये -1/6. ओके तर असे क्वेश्चन्स आपण काय घेतले 5 लिमिटचे एक्झाम्पल यस कव्हर केलेले आहेत आणि एकदम सो सिंपल आणि इजी वे मध्ये आपण घेतलेलं आहे. ठीक आहे तर आजचा लेक्चर यस तुम्हाला आवडला असेल तर नक्की काय करायचं लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा मात्र विसरायचं नाहीये. थँक्यू फॉर वॉचिंग बाय बाय. यस.